हरे कृष्णा. आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया की शुद्ध भक्तांमध्ये दोष पाहू नयेत. आपण कधी कधी स्वभाव झालेला असतो, प्रत्येक व्यक्तीमध्ये दोष पाहण्याची आपल्यामध्ये स्वभाव असतो, परंतु विशेष करून भक्तांमध्ये दोष पाहू नये. भक्तांमध्येच काय, कुणामध्येही दोष पाहू नये. तर इथे श्लोकामध्ये 6व्या श्लोकामध्ये श्री उपदेशामृत ग्रंथाच्या 6व्या श्लोकामध्ये रूप गोस्वामी वर्णन करत आहेत, उपदेश करत आहेत की भक्तांमध्ये दोष पाहू नये, नाहीतर काय होतं, आपण अपराधी होऊ शकतो. श्लोक नंबर 4 आणि 5 मध्ये वर्णन केलेलं आहे की भक्तांमधील संबंध कसे असायला पाहिजे आणि कोणत्या भक्ताचा आपण संग केला पाहिजे. 6 प्रकारच्या संघाचं प्रेमपूर्ण व्यवहाराचं वर्णन केलेलं आहे 4थ्या श्लोकामध्ये. आणि 5व्या श्लोकामध्ये वर्णन केलं आहे की भक्तांचे 3 प्रकार कोणकोणते आहेत, त्यांच्याशी कशा प्रकारे आपण म्हणजे व्यवहार केला पाहिजे, 4थ्या श्लोकामध्ये वर्णन आहे. तर साधुसंग सर्व शास्त्र कहे, लवमात्र साधुसंग सर्व सिद्धी होय. सर्व शास्त्राचा निर्णय आहे की शुद्ध भक्ताची संगती केली पाहिजे. परंतु एखाद्या शुद्ध भक्तामध्ये काही दोष दिसले तर तो अत्यंत शुद्ध भक्त आहे, परंतु या भौतिक जगामध्ये असल्यामुळे भौतिक जगामध्ये स्थित असल्यामुळे काही दोष दिसतात आपल्यामध्ये. मग आपण त्यांची शरणागती केली, त्यांच्याकडे प्रश्न विचारले काही आध्यात्मिक, आणि त्यांच्यामध्ये दोष दृष्टीने पाहिलं तर मग आपली भक्ती नष्ट. भक्ताचा नाश होत नाही. भगवंत बोललेत भगवद्गीतेमध्ये 9व्या श्लोकाच्या 9व्या अध्यायाच्या 31व्या श्लोकामध्ये वर्णन केलं की हे अर्जुना, हे कौंतेय, न मे भक्त प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधी नाश होत नाही. परंतु आपण सावधान असलं पाहिजे की आपण अपराधापासून दूर होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर इथे सांगतात की भक्तांमध्ये आपण दोष पाहू नये. 6वा श्लोक आहे, दृष्टे स्वभाव जनिते वपुषच्च दोषे न प्राकृतत्वमिह भक्तजनस्य पश्येत गंगांबसां न खलु बुधबुधफेन पंके ब्रह्मद्रवत्वम अपगच्छति निरधर्मे. दृष्टे स्वभाव जनिते वपुषच्च दोषे. तर या भौतिक जगात असल्यामुळे काही प्राकृत दोष भक्तांमध्ये वरकरणी दिसतात, बाह्यता दिसतात. कसे असतात, कोणकोणते दोष? स्वभावजनित. दृष्टे स्वभावजनित. स्वभावजनित म्हणजे कोणते दोष आहेत की एखादा भक्त कर्कश स्वभावाचा असतो, कर्कश स्वभावाचा असतो, आणि समजा त्याचा जन्म असं सांगितलं आहे की नीच कुळामध्ये त्याचा जन्म झाला आहे, निम्न कुळामध्ये त्याचा जन्म झाला आहे, तर तो काही दोष नव्हे. तरी पण काही लोक दोष दृष्टीने तो खालच्या जातीचा व्यक्ती आहे, परंतु आध्यात्मिक बाबतीत किती वरचढ आहे त्याकडे पाहत नाहीत कोणी, की असं खालच्या जातीचा भक्त आहे, तो कर्कश स्वभावाचा आहे तो, आणि आळशी भक्त आहे. असा आळसपणा पण कधी कधी भौतिक प्रभावामध्ये दिसून येतो. परंतु पुढे सांगितले अजून एक दोष आहे, त्याला शारीरिक दोष. वपुषच्च दोष आहे, म्हणजे शारीरिक दोष असतात. एखादा भक्त विकृत असेल, एखादा भक्त अपंग असेल, एखादा व्यक्ती कसा असेल, रोगी शरीराचा असेल, सारखं आजारी पडत असेल, आणि त्याचा चेहरा कुरूप आहे, सुंदर चेहऱ्याचा नसेल, म्हणून काय तो भक्त नाही असं नाही. तर त्यांचं ते बाह्यतकारी, परंतु अंतरंग किती पवित्र आहे हे आपण पाहायला पाहिजे. तर भक्तांमध्ये बाह्यतकारी काही पाहू नये त्यांच्यामध्ये. बाह्यतकारी दोषांना नरसिंह पुराणामध्ये म्हटलं आहे, जसं चंद्रावरती डाग असतो तसे ते तात्पुरते दोष असतात. तात्पुरते असतील किंवा जन्मापासून त्यांच्यामध्ये असे बाह्यतकारी दोष दिसत असतील तरी त्यांच्या भक्तीमध्ये काय फरक नसतो. तर चंद्रावर डाग असल्यामुळे काय चंद्रप्रकाशामध्ये फरक पडतो का, की जिथे डाग आहे तेवढाच भाग अंधार आहे, बाकी प्रकाश आहे? तसं नसतो. पूर्ण प्रकाश मिळतो आपल्याला चंद्राचा. त्याप्रमाणे भक्तांमध्ये दोष असले तरी त्यांच्याकडे दोष दृष्टीने पाहू नये. सांगितलंय पुढे श्लोक येईल, क्षिप्रम भवती धर्मात्मा. तर न प्राकृतत्वम इहम भक्तजनस्य पश्येत. म्हणून भक्तांना भौतिक दृष्टीने पाहू नये, त्यांच्यामध्ये भले काही दोष असतील. श्रील रूप गोस्वामीने उदाहरण देऊन स्पष्ट केलं. इथे गंगेच्या पाण्याचं उदाहरण दिलं आहे रूप गोस्वामीने, की गंगेचं पाणी कसं
असं म्हटलंय, गंगांबसाम न खलु बुदबुद फेन पंके. बुदबुद फेन पंके म्हणजे गंगेच्या पाण्यामध्ये कधी कधी बुडबुडे येतात, फेस येतो पावसाळा ऋतूमध्ये. पंके म्हणजे चिखळ होतो आणि पाणी घाणेरडं असं दिसतं, घाणीसारखं दिसतं. परंतु काय म्हटलंय, ब्रह्म द्रवत्वम अपगच्छति नीरधर्मे. भले ते चिखलाने माखलेलं आहे पाणी, घाणेरडं दिसत आहे, परंतु ते पाणी पवित्र आहे, ब्रह्मद्रव आहे. ब्रह्मद्रवत्वम असं सांगितलंय. ते भगवान श्रीकृष्णाच्या चरणातून वाहत आलेलं पाणी आहे, त्याला गंगा नदी. तर गंगेचं पाणी कधीही अपवित्र होत नाही. भले ते चिखल झाला आहे, त्याच्यामध्ये बुडबुडे येत आहेत असे आणि फेस झालेला आहे पूर्ण पाण्याचा तिथे, तरी ते अपवित्र होत नाही. ब्रह्मद्रवत्वम ते सोडत नाही, ते पवित्रच असतं, त्याचा धर्म ते सोडत नाही. तसाच भक्तांमध्ये जर बाह्यकारी काय एखादा दोष दिसला तरी त्यांच्या भक्तीमध्ये काय फरक पडत नाही. आणि भक्तांमध्ये आपण काय दोष पाहायचा नसतो, कारण ते पूर्णपणे शरणागत असतात भगवंतांना. आणि शरणागत भक्तांमध्ये कधीही दोष पाहू नये. इवन इतर जीवांमध्ये पण दोष पाहू नये. तर जे शरणागत आहेत भगवंतांना, त्यांच्यामध्ये आपण दोष कसा पाहू शकतो. अपि चेत सुदुराचारो भजते माम अनन्य भाग साधुरेव समंतव्य सम्यक व्यवस्थितो ईश. श्री भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायाच्या 30व्या श्लोकामध्ये म्हटलंय, जर कोणी अत्यंत दुराचारी असेल, दुराचारी म्हणजे अत्यंत निंदनीय कार्य करत असेल, हीन दर्जाचं कार्य करत असेल, परंतु जर तो भक्तीमध्ये युक्त झाला तर त्याला साधूच मानलं पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये असा दृढ झालेला असतो. त्याच्यामध्ये आपण दोष दृष्टीने त्या व्यक्तीला सुद्धा पाहू नये. काही जण बोलतात की अरे, कोकणामध्ये आमच्या म्हणतात की करून करून भागला आणि देवपूजेला लागला. करून करून भागला आणि देवपूजेला लागला असं म्हणतात की आता परत पापच करत आलंय आणि आता लागलंय बुवांच्या नांदाला लागलाय असं म्हणतात, की बाबा आता गुरूंच्या नांदाला लागलाय असं पण म्हणतात काही लोक. मला नाही म्हटलंय अजून, परंतु ऐकलंय मी असा शब्द प्रयोग केला जाते, करून करून भागला आणि देवपूजेला लागला. कधी कधी मस्करीमध्ये सुद्धा म्हटलं जातं. तर योग्यच आहे ते, कारण करून करून थकलाय व्यक्ती आणि आता लागलंच पाहिजे. कारण ज्यावेळी गुरु कृष्ण कृपा प्रसादे पाय भक्तिलता बीज, जेव्हा भगवंताची कृपा होतं, साधूंचा संघ होतो, वैष्णवाचा संघ होतो, तेव्हा भक्तीचं बीज प्राप्त होतं. भक्ती भक्त संघे अनुजायते, भक्तांच्या संघामध्येच भक्तीचा प्रादुर्भाव होतो. नाहीतर भक्ती अशी मिळत नाही, भाग्याने पण मिळत नाही. ते भाग्य असलं पाहिजे, ते भक्तिमय भाग्य असलं पाहिजे. पुण्यमय कर्माने नाही होत, भक्तिमय कर्म असले पाहिजे तरच मिळतं, असं वर्णन केलेलं आहे विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूरांनी माधुर्य कादंबिनी ग्रंथामध्ये. तर त्याला साधूच समजलं पाहिजे. साधुरेवस मंतव्य, साधूच समजलं पाहिजे, कारण तो निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. आणि काय होतं, क्षिप्रम भवति धर्मात्मा शाश्वत शांतीं निगच्छति कौंतेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. तो व्यक्ती लवकरच धर्मात्मा बनतो. धर्मात्मा म्हणजे सदाचारी बनतो लवकरच, आणि त्याला शाश्वत शांती प्राप्ती होते. जर एखाद्याला शांती प्राप्ती करायची असेल तर त्याने भक्ती मार्ग स्वीकार केला पाहिजे. भक्ती मार्गासारखा असा उत्तम कोणता मार्ग नाही ज्यामुळे व्यक्ती लवकरात लवकर शांती प्राप्ती करतो. याच मार्गामध्ये, बाकीच्या मार्गामध्ये त्याला तशी शांती प्राप्ती होऊ शकत नाही आहे. ते अर्धे मार्ग आहेत, अधुरे मार्ग आहेत. पण हा कलियुगासाठी सर्वश्रेष्ठ असा मार्ग आहे की व्यक्तीला जर शांती प्राप्ती करायची असेल तर भक्ती मार्ग आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात, कौंतेय प्रतिजानी न मे भक्ते प्रणश्यति. निर्भय हो आणि तू सांग, घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. जो भगवंताला शरणागत झालेला आहे त्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. भगवंत सांगत आहेत अर्जुनाला, तू घोषणा करून सांग. तर या श्लोकाचा तात्पर्य आहे, 6व्या श्लोकामध्ये तात्पर्य म्हणून काय सांगतात की कधीही आपण भक्तांमध्ये दोष दृष्टीने पाहू नये. भले तो अत्यंत उच्च दर्जाचा भक्त आहे आणि काही शारीरिक त्याच्यामध्ये दोष दिसत असतील, नाही. कधी कधी आपण आपल्या गुरु महाराजांच्या प्रती, गुरु महाराज आहेत त्यांच्याप्रती सुद्धा अपराध करतो की अरे आपल्यासारखेच आहेत, ते आपल्यासारखेच वागतात, आपल्यासारखेच बोलतात. परंतु तसं नव्हे. भले तसं असतील परंतु ते दिव्य स्तरावर स्थित असतात. कधी त्यांच्यामध्ये दोष दृष्टीने, वैष्णवांमध्ये सुद्धा दोष दृष्टीने आपण
पाहू नये. हरे कृष्ण.